काय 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 कानपेडच झाले, मी धरून वाजवले कानपेड. मग रडाक लागलो तो. छे काय नंदन चल. मग रडतं कसलो. हे नंदन यो हसता खुळसाट. हय करू काय करतलो, ऑपरेशन करतलो. हय खुळसाट ऑपरेशन करत. नंदन कसा वाटला? कसा वाटला? कसा वाटला? कसा वाटला? कसा वाटला? या विनू मला का डोक्या वापरता? कर लिया शामिल मुझे दिल किए धड़कन. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या खोऱ्या भागात मी विनय घाडियावकर आपले सकाळी स्वागत करतो आहे. जस्ट कॅमेरा चालू झाला आणि असा आभाळ आला आहे, नाहीतर ऊन होतं सकाळपासून. कालपासून तर असंच चालू आहे, ऊन आणि पाऊस, ऊन आणि पाऊस. पण पाऊस थोडासा कालपासून कमी झाला आहे असं म्हणायला हरकत नाही, जर आज पडला नाही तर. आणि आता चाललो आहे मी आग्रा. त्या दिवशी बाबूने जी झेंडूच्या फुलांची रोपं लावलेली, त्यांचं काय स्टेटस आहे ते बघायला. कारण की बाबू पण गुरांना घेऊन आलेला आणि आता सध्या दिसत नाही आहे तो इथे आसपास, म्हणजे बहुतेक तो तिथेच असेल. तर आता जाऊया आणि बघूया. माका वाटलं बाबलो गेलो आताकडे, पण ह्योकडे जा डोरांच्या मागे. अय अरे आपल्याला सगळं माहिती असतं. पाऊस येणारा की माका वाटलं खाली गेलं असशील. गोंड्याची काय परिस्थिती आहे ती बघू. हिलं कशी आहेत? उभी राहली. ते दिवशी बोललो अशी झाली आहेत आडवी. वारविलो की आडवीच होतली. मग काय म्हणतायत गुरं? तो पळा उडी मारायचा प्रयत्न करत होता, पण त्याने बघी इथे लपून होतो, त्याला जमलं नाही. खैसून उडी मारतात ते? त्या दिवशी खैसून पण मारतात? खैसून आता कळाला तर मारीत, पण माहित नाही अजून. त्या उंची का ना तो, त्यामुळे सहज. मग चल पुढे. अजून काय पुढे? पुढे काय नाही, पुढे आंबू पडलं होतं तेवढंच. पुढे कुठे जाणार? तू असं काय झोपेत आलायस की काय? पुलिंग्याकडे नाही हं? पुलिंग्याकडे. पुणग्याकडे आता तुला घेऊन जाणार. थांबा तिथे तो तिकडे जाऊन येतो चाललं. अडचणीतनं चलतात भारी भारी याच्यातनं. ह्या काय खातात पण ह्या सगळा की फक्त करपील असतात? चल आता इलो तो. ऊन पण इला आणि पाडो पण इलो. अर्धो तास टाइमपास केलं. चल पुणग्याचे कपडे पण धुवून झाले सगळे. मग आवाज येत नव्हता तो का? फटाक फटाक फटाक. जी हमें मंजूर है आपका ये फैसला, जी हमें मंजूर है आपका ये फैसला, कह रही है हर नजर बंदा परवर शुक्रिया, हंस के अपनी जिंदगी में कर लिया शामिल मुझे दिल किए धड़कन है, दिल किए धड़कन ठहर जा, मिल गई मंजिल मुझे आपकी नजरों ने समझा. माती गेलंस मधीच शेंबूळ पिळून.
काय गेलं आता येणार ना तू मधीच काशी घातलं. कोण रे कुकारे मारता कोणा? हुक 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 हुक. कधी लावलेले गोंडे अजून त्याच्यात जगलेत पण ते. काय भाऊ स्वर काढू शिक असलाच आवाज असलो प्रश्नच नाही. ऐकत होतास तुम्ही? गोवा हो आणि यंग गोवा होय लक्षात ठेव. काय म्हणतास? काय म्हणतो सर जिजाऊ आपली अरे गोवागिरी कर आवाज चांगला तुझा. मका गावाक झाला मग बुवागिरी करू. आवाज चांगलो बस करीत नाही. बुवा करण्याच्या नादात युवकाकडे सगळा सोडून येतो. अरे काय सीझनला येलो तरी भरपूर झाला ना रे. अरे कोणत्या पेटीवर बसावं मागत नाही कोणच नाही यंग पर्यंत कोणते तयार हा होतो. रे कोण तयार होणार कधी? मग आताच मी म्हणते ना. पेटी शिकणारे मुंबई गेले. आता आपण कसं कोण ना कोणतरी म्हणतो तमाशा गाणी ना रे नाही जण तरी म्हणतात पण तसं पण व्हायना रे कोणतरी तयार हो व्हाय ना. तुमका नाही हो तुमका नाही हो तुमका नाही गोवाक सांगतो. तू राहू पेटीवर तू बुवा होता या पेटी पेटी वाजवत होता ना रे. ऐकलेलं आहे मी. मग गेलं मग काय झाला? जमला नाही जमला नाही ना मग बुवा पळालो. बुवा नाही पाहत. त्यांनी मग या मंगला चव्हाण का पाठी काढल्या नसतं. या बुवा झाला असतं तर. दात चावान पाठी काढली नसतं. डबल वारीचो बुवा होऊ शकतस तू काय हो म्हण. डबल वारीचाच हा, सांगतो. डबल वारीक तू काही ठेवणारच नाही. याच करून हा तो समोरचं राहणारच नाही तो समोर. त्याका गाळी बिळी घालून त्याचा करून टाकशील शाप त्याका. माई जया म्हणजे. हा तू डबल वारीचो बंद तरी तेवढा तरी कर आयुष्यात. चालत काय फक्त मिटिंगच अटेंड करणारच. काय अस पुण्या मीटिंग कायची मीटिंग आणि कायचे तुझं असं काय रे आज एकदम फ्रेश नाही? डोक्यामध्ये असं दुखताना तर ती झोप झाली नाही. झोप झाली नाही बरोबर. रातभर झोपलं ना. आणि ता आणि कॅमेऱ्यात सांगता गोळ्या मुंग्या चावत होते सगळ्या. हा मुंग्या जावत होत्या ठीक आहे. त्या टाकीत नको चहा पाहिजे दिलीस तर पिणार. बघला आता उलट आता काय बोलणार तुला. तू आपली पुढे केलीस तर आपण काय घेणार. डबो वाला बसलो. अरे आज यांची रेसिपी आहे. काय म्हणतो होतं बघ एक डोळ्यान काय बघतो. हा देख सर तू पित नाही आहेस. ती बघितलं इथलं बुडूक काय पण माका उड बिस्किट आहे ते घे जा विटा मारीचं. चा तर विटा मारी माका वाईटा गेलो. दुसरं मोन्याकाचं झालं हा रे. मोन्याचं पार्लेचा हवा. हा पार्लेचं पण चालत. विटा मारीचा भुतूर बुडतच नाही का. पेर होता फालतूच. काय मग काय म्हणतास? काय म्हणता? आज इथे प्रभात फेरी तुमची गौरवीला म्हणून येईल. म्हणून येईल. तुमचे फॅन फॉलोअर जाम आहेत. अरे ते गौरवच्या आईची रेसिपी टाकली नाही. गौरवचे किती कमेंट. कोण एवढी बातमी पसरली कधी. बहिणी कोणतरी असते. पसरवलं आहे. तू ब्रश तरी केलं रे नक्की? वाटत नाही म्हणून. अरे झोप नाही. डोक्यावर जरा गौराच्या औषधीची रेसिपी टाका. मग होत की ना कमेंट असतात की एवढे दोन कोणा काय हातात देतो. अरे मग तिकडे ठेव ना एक मूर्ख. काय बाबा गौरव तुका बिस्किट आहे चहा. काय करता तो घावने खाऊन दिलो. हा एका दुसरी बुवा माहित नाही काय याच करून दाखवतात ते या घरात पडत. हा तो तुझा आमच्यावरच फक्त आवाज याच बाहेर नाही. हा माहित नाही काय बोलतो. काय बाबा मग काय नाही तेवढा. पण काही आवाज काढतो नसता. मग तर आमच्या समोरच फक्त. तुमच्या समोर काय आज तुम्ही तसे म्हणून काढतो का? होय की नाही गौरव? शब्द बिस्किट आहे गौरव. गो ताप कमी झालो.
तापाचं 2 नाटक दिवस केलं शाळेत त्यांना. घालवले. हा त्यांना 3 दिवस त्या लागतंय ना कॅलेंडर बघितलेलं नाही 2 दिवस घेतलं 1 दिवस घेतलंय की लागोपाठ 3 दिवस मी सकाळीच बोललो सगळे पडले 2 दिवस आधी काम गरम होता. जाम गरम होता दोन नाही दिवस. त्याचं मूडच नव्हतं तेव्हा नरमच होतं तेव्हा 1 दिवसच नंतर मग बरोबर ए तू दाबोळ्यात चाललं माका सांगा मी इथं हा, सकाळी अरे काय काय गेलं त्यांनी माझी कानपडे तलवी धरून वाजवले. काय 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 कानपडे तलवी धरून वाजवले कानपडे. मग रडाक लागलो तो छे काय नंदन चल मग रडतं कसलो खाली बघ भाजी या यो बा हसता नंदन यो बा हसता खुळसाट काय करू द्या काय करतलो ऑपरेशन करतलो. हय खुळसाट ऑपरेशन करत ए बाहेर ये आवाज येत नाही यो बा हसता हय. मस्त मारामारी करून पळालच रे चल नंदन कसं वाटला. कसा वाटला शेक लावलेलं. शेक लावलंच नंदन का गो आपण घ्या हे खय चाललो गो आपण घ्या असं राहुलच ना वाटेत घाबरतील लोक हा खायचा भूतीला म्हणतील हो तसंच वाटवतस वाटत का भूत काय एका वेळेची पानं बघतं हत इलेत काय काय एका वेळेची पानं हा बघ. हत की नाही बघितली काय? कसा वाटला. कसा वाटला ये ना- कसा वाटला कसा वाटला हं? आलो या विनू मला का डोक्या वापरता कसा वाटला हमको देतोय आता कोणंदर आता घेणार नाही हा. नंदन चौताळवारी भर यांनी काहीतरी केलं तिकीच नाही ना त्याने आधी सुरुवात केलं. माझ्या कानपडे माझी मिठीचे 2 रावले वाजवले. वा हा. असं करता रे सांगायचं ते का तू मारू नको म्हणून सुरुवात केलीच त्यांनी. बरोबर त्यांनी झालंय म्हणून आपण नाही एका मारलं. मारल्या एका कानापाड मारल्यावर तू दोनवल्या मारलंस होय. बरोबर आहे तुझं ह्याच बरोबर आहे आता गुरुजी बघतो रे व्हिडिओ काय म्हणते माका जोरात बसला. हा मग जोरात बसला रे का बरोबर आहे आणि ते का बसला नाही जरा पण त्यांना सुरुवात त्यांना केल्या ना ते का झोप गयो त्याच्या आधी त्याच्या औषध कसे गावची कसे आता बघ भाजी हा कधी केला सकाळी मिक्सर चालू होतो 6 वाजल्यापासून तू गेला तिथे